नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका दिनेश आणि आज आपण ऑर्डरला जाणार आहोत बारडीला. तर तयारी तर झालेलीच आहे. आपल्याला जायचं इकडं विजयचं घर, तिकडे तिथंच आपला सेटअप असतो आणि निघूया. चला थोड्या वेळात जायचं आहे बारडी आणि आपली गाडी छोटीशी छानशी गाडी. चला बाय बाय मित्रांनो. आता आपण जाणार आहेत तर आपला छानसा छोटासा गाव. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला बोललेलोच व्हिडिओचा विजयचं घर तिकडे आहे आणि आपला सेटअप तिकडेच असतो आणि आपला रस्ता आहे आणि आपली मंडळी जाणार आहेत. बघू शकता तुम्ही. तर ते सायकल तर निघालीच आहे. आपल्याला सायकलीवर सेटअप बांधायचा आहे थोडासा आणि तिकडे न्यायचं आहे. फायनली मित्रांनो आता आम्ही निघलेलो आहेत. बघा टेम्पो आलेला आहे. तर आजी सेटचा टेम्पो आहे. आजी तर आपल्याला कुठं पण येतो सोडायला बिडायला. खूप मजा नाही. आम्ही याचा नंबर देऊ तुम्हाला, त्याला ऑर्डर द्या कुठं जायचं तिकडं. चला बाय बाय. आता बारडीला जायचं आहे. आपण डिक्सल सोडलेला आहे. तर आता आपण जाणार आहोत बारडीला. तर बघू शकता तुम्ही आपला छोटासा चांगला छानसा रस्ता बनवलेला आहे. तर इथनं आपण जाणार आहोत आणि बघू शकता तुम्ही आता आम्ही इथं आलेला आहे. रोहित मंगल कार्य इथं पण आपल्याला ऑर्डर असतात. खूप मजा येते. मी आता थोड्याच वेळात आपण बारडीला पोहोचणार आहोत आणि तिथं आपण बघूया किती मजा येणार, वाजवलं किती नाचणार आहे. चला टाटा बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओ तिथं पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो मी. आता आपण चिंचवली गेटात पोहोचलेलो आहेत. पुढं बघा कसा भयंकर असा ट्रॉफिकचा भनगडान केलेला आहे तिथं. तर खूप मजा येणार आहे आज आपल्याला. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहेत बारडीच्या जवळ. तर असं छानसं एक छोटासा तलाव आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आम्ही ज्यूस पिण्यासाठी मागत राहिलेलो इकडे. तर विजय आणि आपला अजय इथं आहे एकटा आणि मला वाटतं त्याला काहीतरी भेटलेलं. अगो बाबा. आणि फायनली बोरांचा गुच्छाच भेटला इथं. बघा ही बोरं बघा मस्त एकदम पिकलेली, एकदम लाल आहेत. तर आम्ही खाऊ बोरं, तुम्हाला दाखवू कशी लागतात नाही कशी नाही. गोड आहे का काले आहेत बघूया. फायनली आता आजनी खुडलेले आहेत आणि बघू शकता मित्रांनो हे बघा बोरं एकदम पिकलेले आहेत. तर आम्ही खाणार पण आहोत. तुम्हाला सांगतो कसे लागतात ते.
जरा मित्रांनो आता आमचं जेवायचा वेळ झालेला बघा बेंचवाल्यांचा. हे आपले डिश आहे बघू शकता तुम्ही, जाम मजा.